विश्व कोंकणी चॅनलच्या समस्त वीक्षकांचं मी सुचित्रा नायक देवाच्या मोगाचो येवकार. मार्च महिन्यात महिला दिनाचरणेच्या प्रयुक्त आम्ही स्वावलंबी पावला म्हणूचे एक सरणी कार्यक्रमांत मस्त बायल मनशां साधून स्त्रियांच्या विचारावर एक संवाद केलो. ह्यास पूरक होऊन आईच्या सांगत्य कार्यक्रमांत एक बायल मनशाच्या उन्नत शिक्षणास त्यांचे गोव कसे मादरी झाले सत म्हणून सांगूचे वर एक उजूड दाखवायचा दखलो प्रयत्न. स्त्री शोषणे, स्त्री दौर्जन्य म्हणून सांगून आम्ही कशाला पुरं ऐकत असतो, कशाला पुरं बोलीत असतोय. ह्याच व्यतिरिक्त होऊन 25 वर्ष आद्यंत एक समाजास मादरी होवच्या सारख्याला काम केलेंचा श्री सुधाकर नायक हिनी. ह्यांचे शिक्षण नेक्रापाणांत म्हटल्यार 4 क्लासासत सीमित झाले. ह्यांचे मूल उद्यम काय होते, कृषी, त्याच पावला तेवळ्यांनी. त्याच्या प्रांत त्यांच्या जीवनाचे एक प्रमुख पडी काय असा वैवाहिक जीवनाचे मॅट चढले. यांचे सोदर मामाचे लेंक सुनंदा यांचं श्रीमती होऊन आयली. ह्यांच्या वार्डिकेचे कालांत सुनंदा एक विद्यावंत होऊन असले जनरल नर्सिंग अँड मेटर्निटी कोर्स केले विद्यावंत बायल मनीस. सूर्यकुमेरची सुनंदा बायला सुधाकर अण्णाचे मोगाची बायल झाली. थंयसून ह्या दंपतींनी एक नवे जीवन अन्वेषणांत गरसून भायर आयली. बदल व्यवहार करीत जीवनांत बदल नमुन्याचे अनुभव घेवे सुरू केले ना. ह्याच्यामध्ये सुनंदाका 2 नेकरांची आई जाली. पावस येऊन प्रकृती कसे पोरलो दिसताय तसेंत जीवनांत कष्टाचे दीस आयल्या प्रांतात सुखाचे सौंदर्य कलवेचे काही वीक्षकणो तसे म्हणून सांगित असतात. ह्या वेळास दंपतींनी देरल्या कट्ट्यांत एक घरांत वास करून तेंत सुनंदाकान एक लग्गीचे आस्पत्र्यांत नर्स होऊन कामात सेरावले. श्रीयुत सुधाकरांनी घरांतत होळगेंचे व्यापार सुरू केले. हे व्यवहार मात्र त्यांचा हात सोडला नाही. सुनंदाका प्रस्तुत देरळ्या कट्टे नर्सिंग कॉलेजांत सहप्राध्यापकी होऊन असा. अरे आज काय या असं कथा सांगू सुरू केला म्हणून तुम्ही लेखून घेतलं सवय? खंडित नाही. मी आता एकट्या पुरा सांगितलं श्रीयुता सुधाकर नायकांनी सुनंदा नायक यांच्या किरुपरेचे. तुम्हा दोघांचं या कार्यक्रमाचं स्वागत. आता सुधाकर मामा, तुम्हाला एक होळगेंचे एक जीवन तुम्ही कसे सुरू केलो, कसे आसक्ती आयल्यात म्हणून सांगून. मी आम्ही घरा ಒಟ್ಟು ಬಾಯಿಲ असताना ಅವಸೆ बाबा ಒಬ್ಬರು ಒಟ್ಟು ಇತ್ತು 7 जण नेकराने. त्यांतो माझ्या अण्णा हॉटेलात काम करीत होते. ते काय होताना अण्णा माझे कालावले आम्हाला कोणसो हॉटेल झाली नाही. मी की आम्ही काय ते करायचं, आम्हाला कोणसो उद्योग नाही तो तेव्हा आम्ही 3 जण ಒಟ್ಟು बसून एक आलोचना केली. आम्ही कसं करायचं मस्त रेणव झालं त्या उद्यामास. मी आम्ही आलोचना 3 जण ಒಟ್ಟು लागून एक होळग्याचं व्यार केलं माहिती आहे म्हणे. एक अंदाज केली आम्ही एक ते काय होताना आम्ही होळगेचे व्यार सुरू केलो. आम्ही तर म्हणतात एक होळगी सुरू केले. त्याच्या परत मी एक तू व्यार पुरा बाहेरला बाईवाट पुरं मी बघतलो, घरा पुरं त्यांनी केलेलं. तसं मला एक व्यार करवत म्हणायचं एक त्याच्यावर एक कॉन्फिडन्स होते. तसं मी सुरू केलं सुनात. आता सुनंदाका तुम्ही वारडीक होताना नर्सिंग शिक्षणात बाय नर्सिंग झालं वय. मामा सुधाकर मामचे शिक्षणाची किवणे होते त्या टायमार. तर तुम्हाला वारडीक होताना मनात काही एक आलोचना येईल नाही? ॲक्च्युली तिने फर्स्ट प्रपोज करताना माझ्या अण्णानं करूया म्हणताना मी म्हटलं मला नक्का म्हण वय. मी गे माझ्या अण्णानं म्हटला तुला तू आता शिकवायचेच, तू राखत राहिल्याने तुला शिकलो चुकोड बुद्धू असं सांगू होत नाही. तसं म्हणून चुकोड बुद्धीचे असं शिक्षणच हवं म्हणून काय नाही. तसं म्हणून तुला शिक्षण नाही तरी तुला चुकोड बघून घेत तसं किती म्हटल्याने ಗೊತ್ತಾಸले वहिनीचं पोतच तसं ಗೊತ್ತಾसलेच. इंगड दुराभ्यास काय येऊ नाही, कसाला असल्यावर घरात येऊन पडवायचे. मी गे तसं नसताना तुला काही ತೊಂದರೆ होईना तू पुढे म्हणून अण्णानं सांगितला. त्याच्यावर माझ्या बहिणीनं सांगितला तुला काही ತೊಂದರೆ होईना तू ಒಪ್ಪಾವು तुला ही भांगाराची वाटी म्हण. मी माझ्या भावानाने पुरा सांगितले. तसं पुरा जण सो तितकी कॉन्फिडन्स असा म्हणताना मी माले काय बहीण होईत कसं होय तिने पुरं एक माले प्रोत्साह देताना
म्हणजे काही ತೊಂದರೆ नाही ಹೋಯ್ತು असं आता म्हणून मी मी ओपन हवंय ऐकू शेत आता तुम्ही एक जीवन अंत आम्ही एक वारडी कोण पुढे आता सुधाकर मामा म्हटलं काही नाही त्या मस्त कष्ट होतं तसं असं म्हणून आहेत त्याचं तुम्हाला एक सहाय्य असता म्हणून काही नाही तुम्ही ते स्ट्रगल केलं पुढे आलो नाही कोण सहाय असतं म्हणजे काही नाही मी ऍक्च्युअली कोणाला दिवस आहे विचारला नाही आणि कष्ट असं मी कोणाला सांगितलं नाही जाल्यार इथे एक आमस हे आम्ही ह्या लेवलास येऊन पावून जाल्यार आमस एक 2 हात पासून हेल्प होते ते कशाला म्हटल्यार बिहाइंड द स्क्रीन म्हणे कसता हेल्प डोळ्याच दिसत नाही ते दिसवायचे आम्ही म्हटलं हेंचे होळग्यांचे उद्धार होता मी शिकलो जाल्यार ह्याच पासून सहाय म्हटलं माझी अम्मा होती माझी अम्मा माझ्या पुतो जन्मून 2 महिन्याचे नेकरास मी घेऊन मी कामास गेलो माझी अम्मा त्याची ओट्ट आयिल्ली त्याला 10 वर्ष होईसर माझी अम्मा माझ्या ओट्टच होती तसं मला नेकरां स्टोर करायचे मला समस्याच झाल्या नाही ह्या सुद्धा तसंच जबाबदारी नेकरांची जबाबदारी म्हणून तितकी केलेली नाही मला आता तसं मला शिकवे काही प्रॉब्लेम झाले नाही तर शिकताना नेकरांना घरची जबाबदारी बघेवी शिकवायचे कसं बघ तसं मला नेकरांची एक त्यांचं इस्लादाड्याचे होऊन दे त्यांचं एक निजवायचे होऊन दे खावायचे होऊन दे त्याचं रांधून द्यायचे होऊन दे काही सो मला काही ತೊಂದರೆ झाले नाही तसं मला माझे उन्नत शिक्षण असं ते सुलभ झाले ते अम्माचे पात्र असं नाही ते व्हेरी इम्पॉर्टंट ह्याच माझा भाव एकला होता तिने मस्त हेल्प केला प्रति एका विषयात आम्ही सकाळी फोन केल्यार बिडी असं असं करवे असं म्हणताना सांजे होता हाजर 10 ಗಂಟೆ होता एंट्री हेल्प करीत होता त्यांचं सहाय असतं केला पोट्या मस एदुरसून दिसला नाही तर त्या पाठसून असंच एक बूस्ट एक त्या मस्त त्या दिसत नाही डॉलर नाही म्हटलं ती एद्रास आवाज खायला तो नाही पाठसून झालं एद्रास आम्ही मानतो दिसतोय आता तुमच्या शिक्षणात तुम्ही आता अगदी म्हटल्यावर मस्त वर्षात दे एक वार्डिक झाल्यापर्यंत आम्ही गोवाच्या घरा कसं असतं तसंच असतं पुढे आम्हाला एक बोलवे देखील चढ एक या असं अडूक असता तसं असताना तुमची एक मी आणि पुढे शिकतो मला शिकवा म्हणून तुम्ही सुधाकर मामाला एक सांगताना तिने कसं रिॲक्ट केले ना त्यांची एक प्रतिक्रिया कशी होती ऍक्च्युअली वाडिकोन 7 वर्षापर्यंत मी मग त्यांनी शिकवून गेलो वाडिकोन फर्स्ट माझे नर्सिंग होऊन 8 वर्षापर्यंत मी मग त्याने एज्युकेशन गेलो त्यासर कामच करत होते त्यासर मला शिकवायचं ना काम नव्हते माझ्या फ्रेंड्सांनी पुरं मग त्या पुढे पुढे शिकताना मला दिसल्या मला शिकल्या होईत त्याचं मी यांच्या लगून सांगितलं म्हणजे फ्रेंडशिप असं जात असत एक BSc केलं होत्या सुने करूया म्हण तेव्हा तिने म्हटलं ना बघ आलोचना करूया की त्यानंतर ते केल्यास नक्का म्हणत नाही आम्ही कशाला एक डिसिशन घ्यावेच झालो फर्स्टच डिस्कस करतो फर्स्ट एक प्रपोज करतो मी डिस्कस करून झाल्यापर्यंत बघ्या आलोचना करूया म्हटले मी 1-2 दिवस बसून आलोचना करून मी सांगितलं होईत जा कशाला होईत आता पैशांच काय आमचं काही आणि प्रॉब्लेम येईना मी नेकरास बघूय मामी असा आम्हा चिक्की गट्ट होती मस्त नाही तरी तसं म्हणून आत्ता केल्यावर होता मी गेले त्याला होईत कर प्रॉब्लेम काही येईना कर म्हटले ना आता सुधाकर मामा तुम्हाला असं बायल आता ती एक प्रपोजल तेवढा त्याच्या आधी झालं मी झालं बायल शिके माझ्यान चढ शिकलं नाहीतर ती तर शिकवायचे ते सांगताना माझ्यान चढ शिकल्यावर मला एक काही निर्लक्ष करीत केला पोटे असता बघा तसं अंतर नाही जाल्यार काड्या गणिसच्या म्हणतात तसं नाही तर बायल केला जणांचे असता आमचे एक त्यात शिकल्यार पिरे नाहीतर आमच्या नुण्या शिकल्या पिरे आमच्या चढ शिकवे नाही कमा म्हणायचे ते असतात तसला काही नाही तरी आलोचना आयल्यान ताई तुम्हा असं नाही मी कसली आलोचना केली म्हटलं रे तर मी आलोचना केली मी शिकलो उणे तसं माझ्या नेकराचं भविष्याचं मी आलोचना केली त्याच्याबद्दल मला मस्त बरप नाही त्यासाठी ह्या तरी मस्त शिकल्या तर उद्या नेकराचे एक भविष्याचे एक आधार होतो सांगून मी पुढे नेकराचं खायला वाटेस न्यावा तू म्हणायचे आलोचना करीत बस चूर तरी एज्युकेशन तसं हो ना तसं मी त्यांची आलोचना केली काही मला काही नाही तुमचं एक त्या टायमास एक घेतला निर्धार एक हॅट्स ऑफ म्हणतो मेच्चावे जाल्ल्यांत किती म्हटल्यार आता सुनंदा आता वारडी कोण मस्त वर्ष घरा होतो त्याच्या प्रांत शिकवे गेलो म्हटलो शिकवे जाताना त्या टायमार ते लागेच्यांचे एक नेराकार्यांतली होऊन दे तुमचे समाजांचे एक कसे जन कसे रिॲक्ट प्रतिक्रिया कशी होती त्यांची एक सपोर्टिंग म्हणजे हल्ली ಅಂತ म्हटल्या कोल्हे तर तितक्यांच ಗೊತ್ತಾ सगळ्या सिटीन जाल्यार त्या पुरा सपोर्ट करतात जाल्यार उत्ते जाल्यार आमी
कोणा आम्ही ॲक्च्युली फर्स्ट ऑफ ऑल सांगेन जाल्यार आमी शिकूं जाता म्हणून कोणालाय सांगितलें नाही. फर्स्ट ऑफ ऑल आमचे फॅमिलीन ताचं माले हेंच आनी म्हाजी अम्मा आसा तिगां सोडलें मी कोणासो गोत नाही जातो म्हणून मी गेल्या परांत मी स्टार्ट जालें केल्या परांत त्यांचो गोत्तू सगळ्यांचो. तशें हो न्हू तेंचे रिएक्शन आमी चड कसलें एक्सपेक्ट केल्लें ना. तुम्ही त्यांचे एकट्याच आमचेच गॅस होता कसले सांगितलें हांव आतां शिकवायचें आतां काम सोडून शिकवायचें म्हटल्यार आमी हां ओके कित्याक आमी शिकवायचें आमच्या पयशांचे आमच्या फॅमिलीसाठी करेक्ट. त्यासाठी आमी कोणासो तितके एक मायंड केल्लें ना. वय वय लायक आतांच्या काळात ते हांवें होणे आमी गे. आता तुम्ही नर्सिंग क्षेत्रांत एक संशोधन छात्र म्हणून शिकत असो. हय याचा अनुभव तुमस एक संशोधन म्हटल्यार आतां फर्स्ट ऑफ ऑल वाडीक जाल्या परांत एक दोगां नेकरां जाल्या परांत शिकवायचें म्हटल्यार भारी बंगाचें काम. नेकरांचें बघावें हे फॅमिलीचें बघावें तेचे इडेन शिकावें शिकतना मग असाइनमेंट्स आसता एग्जाम आसता कॉलेजी जावं पुरा करावें त्यांचं भंग. ते संशोधन म्हटल्यार PhD म्हटल्या परांत आसता न्ही तें आनीकूय मस्त भंग. ते म्हटल्यार काय सिंपल आतां करपा वयत न्ही ते मस्त आमी एफर्ट घाल्या होता जारचे कडेन जावं होता आमी मस्त कष्ट येवं होता. ते एक PhD म्हटल्यार भारी कश्टाचें काम. ते कष्टाचें काम आसता न्ही तेंतू तुमास सक्सेस गावून आमी विश करता. थँक्यू. आता सुधाकर मामा आता ही तुला दोघा नेकरा लेंक आनी पोत न्ही कसले करता आसत लेंक डेंटल सायन्स करता आतां इंटर्नशिपांत आसता. पोतू आतां सह्याद्री कॉलेजींत इंजिनियरींग सेकंड इयरान. आता एक शिक्षण असले एक घर म्हणताना ते एक बोलायचे तुमचे इंग्लिश वर्ड्स पुरो चड घालायचे त्या पुरो चड तांची नेकरां म्हटल्यार बोलतात. तेव्हा तुम्ही त्यांच्या ओट्ट सारावून एक चार उतरां इंग्लिश बोलायचे होऊन दे नाही तिने तुम्हाला एक अप्पा असे बोलले असं बोलला तसं पुरो सांगवायचं एक सहाय एक एकल्याच एक सहाय केलं पुरो असाय नाही माने म्हटल्यार वाणी जाल्या परांत माने एक रेफरेन्स बुक बरचिके वाचवलं माने तसे म्हणून माने चिके इंग्लिश चिके ಗೊತ್ತುತ್ತೆ मतलब तिने अर्थ होतो माने बोलण्याला अर्थ होतो तसं ती बोलत असताना मी एखादा विचारितो त्याला की विचारलं नेकरा माझं चूक असतं अन्न तसं मला शिकवून परत सांगत तेव्हा असं कुठले कळता काहीतरी एक वर्ड यूज करताना नेकरा सांगतो ना तसं नाही असं करेक्ट. आता आता पुरा एक ते सरचे बघताना तुमच्या जीवन एक प्रयाण एक मन खुशीचे संसार कष्ट कसले असल्यावर त्या साईड असत खुशीत आम्ही बघून घेऊया केतना असल्या टायमांत तुमच्या दोघांचे एक सहकार गुण जीवनस कैल्या रितीन ते एक आधार जाल्यांचा. फर्स्ट ऑफ ऑल मी सांगत जाल्यार आमच्या दोघांचे आलोचना एकच असते. मी मस्त पटीने ऑब्झर्व केल्यांचा मी आता एक कसं तरी सांगावें ना मी लेखून हे असं साधवताना तेच ते प्रपोज करते उत्तर सांगतात ते म्हणते मी आता आलोचना केली सांगू म्हणून चढावत विषयांत मी ऑब्झर्व केल्यांचा म्हणजे आलोचना एक सेम असते. एक मी एक आम्ही ते एक आम्ही बसून डिस्कस करायचे मी त्यांना कसं असल्यार डिस्कस करून होता ना त्याच काहीतरी वंगाचे असल्यार आम्ही काहीतरी परिहार शोधतो नाही तर आम्ही काहीतरी समाधान सांगतो. मी आता कामाला काहीतरी किरकिरी झाली जाल्यार येऊन सांगतो असं असं झालं असं तेच ते मला समाधान करतात काहीतरी इंगड काहीतरी तसं करवत असं करत सांग तसं होऊन आमचं सहकार आम्ही एकल्याच एक सहकार करतो. मी गे काहीतरी मला ते मी शिकताना एक्झाम आल्यार मला काही करावं येत नाही काम असतात नेकरांचे काम असतात रांदपाचे काम असतात हेल्प करायला तू एक्झामने वाच तसं त्याच काहीतरी ते बिझी असल्यार ते सांगतात ऑलमोस्ट बिझी असतात कामाचे उणे असतात तसं असं काहीतरी आम्ही हेल्प करतो नाही आम्ही नेकरा जाऊन हेल्प करतो तसं त्याच टेन्शन द्यायचं नका टेन्शन करून हे काम आता जावेचे कडे काहीतरी मस्त जावेस मस्त कडे जावेस समजा पुताचो आता तू जा रे इथे तू जा रे तसं त्यांच्या लिंकीस लगे लगे किती जावे असल्यार तू जा तसं पुरा एक सहकार करून आम्ही जीवन क्लिअर नाही एकल्यानंच जाय मंडपाचे एकल्याच करून देतं मस्त असतात तसं असं बरं एकामेकास आम्ही हेल्पिंग असल्यावर त्या जीवनाचे तेर रथ पुढे धावायचं. आणि एक एक्झाम्पल म्हटल्यार आता एक दिवस सकाळ रजा देतात कामाच्या वारांत थंयसर ऑर्डर येता मग त्यानं कामाचेच परत साधं होता
त्यास आम्हाला रजा असेल हे करतात आम्ही करी आहे थोडे होलगे आमचं गेला करायचे त्यावेळी एक गंमत काय त्या म्हणतात कसं हो इनी फॅमिली होलगे ना नाही तर टाइम होगी बघा केद्दा नावास एक ಒಟ್ಟು टाइम आता तो बिझी असतो तो बिझी असतो एक क्वालिटी टाइम म्हणतो त्या गावत नाही बसायला टाइम वर नाही पुरा हा पुरा ने गो बायला नेकरा पुरा ಒಟ್ಟು एक गंमत काम होता नाही त्रासवायची की आम्ही हे केलेलं शिकलं त्यांचे त्यांचं कष्ट केलेलं कष्ट करायचे आणि त्याच याच्यावर फुगारल्या ते हेल्प करतात आता नेकरांचा हवे होता नाही मेन त्यांचा आता सुधाकर मामा तुमचे एक जीवनाचे तेर ओढल्यात या होळगे उद्यम म्हणून तुमचे एक होळगे उद्यमाचे एक जर्नी एका मग सांगत जर्नी म्हटलं मी होळगे येऊन बारी बंग होतो मला कस स्टार्टिंग मध्ये मी बारी म्हटलं भाड्याच्या घरात होतो त्याच्यापर्यंत मला सुरुवात स्वीट हे पूर्ण आयटम केल्यापर्यंत मला त्यांचं पूर्ण लॉस झाला मी पूर्ण लॉस म्हणजे पूर्ण लॉस झालं त्याच्यापर्यंत मी काय त्या कर्वेच्या म्हणून एक दिवस त्यात पुरा बेकरी बरं बंद केलं येऊन बसवून होतो एक ब्राह्मणाचं गावलं मला सांजे बसवलं असतं हे कोणा सुगत नाही सांजे बसवलं असतं ब्राह्मणाचं एक बट गावलं मग असं ते बोलताना बटाला म्हटलं तू असं गोळी ये ते येऊन होलगे करेन रूम दाखवतो तुला सांगतो म्हटलं होय म्हटलं कलकी गेलं बघताना तर क्ले एक रूम होते त्यांतून मडला रास त्यांतून बत्ती गावलं असे होत्या त्या मी जावणं मडला काढणं त्या एक लेवल करून पुरा ह्या करून त्यांतून सुरू केले होलगे मात्र सुरू केले तर तू गेलो क्लिक त्याला कर तुम्ही आधी इंगड ಸ್ವೀಟು ಕರಿತ್ತು सुरुवेस पुरा स्वीट कोरोना काय झालं त्या स्वीटचे तितके अनुभव नाही होळग्यांचा मात्र अनुभव नाही तसं स्वीट अंत फेल झालं म्हणजे कामाची तसं लिहावी नाही कामाचे सेमेस्टर होतं ते ठीकच तसं मला त्यांचं काय अनुभव नाही होळग्यांचा मात्र अनुभव तसं मी पुरा बुडवून गेलं पुरा अट्टर बुडावलं आता तुम्ही होळग्यांचं कामाच्या प्रति होय आता कामाची साधन काम असतात बदल परमनंट असतात तुम्हाला त्या ऑर्डर मात्र नाही तुम्ही असे नाही आता ऑर्डर हवे तिथे असं देत नाही मी ಬಿಗಿನಿಂಗ್ ಅಂತ ಲೈನ್ ಸೇಲ್ ಮಾತ್ರ ಇರುತ್ತೆ ಬಿಗಿನಿಂಗ್ ಅಂತ ಅಂಗಡಿ जाऊन हवे मी चारनू लाईन सेल मात्र होते त्याच्यापर्यंत एकच कॉन्टॅक्ट कॅटरिंगाचे कॉन्टॅक्ट गावून आता कॅटरिंगाचे ऑर्डर्सच चढ लाईन सेल नाही 3 अंगडी मात्र असतात सांगत आता तुमचे ही आता कामास दायत असते तेवढी असताना तुमच्या होळगेचे एक ಎಂತ ವ್ಯಾಪಾರ ಅಂತ ಈಚೆ ಕಸಲ ಪಾತ್ರ ಅಸ್ವ हिने सकाळी उठवलं माने कामाच्या पोरा जेवण कापे बरं मिंच करवायची तसं माने बितुरले हिने 5 घंटे उठवलो त्याच आवेदन खाव्याचे चहा मी शाक पुरं तयार करून मी गेले कामा जायचे त्याच म्हणजे काही घेऊन येत नाही खाली एक लोटा चहा पिऊन येतात 7 घंटे सो येतात हवे झाल्यानं नाही 7 येतात तसं त्याचं आईल्यापर्यंत आम्ही चहा तिंडी देवी नंतर जेवण देवे सांजे चहा देवे तसं बरं रेडी करून देवे 7 जणांनी आमची घरा 4-5 जण म्हणतात किती जण होता त्या एक ಎಂತ ಮದರ್ಸ್ ಡೇ ಅಂತಾನೆ ಪುರ ಏಕಕ್ಕೂ ಯಾ दाखवतात बघा हात पुरा बुक्का तुझ्या कसले डायो डॉक्टरांचं द्यायक फुल या दाखवत असं दिसते आता तुमची नॅकराला एक शिकलीच तू तुम्हाला एक त्या एक नॅकरास विद्याभ्यास द्यायला एक तृप्ती तुम्हाला असणार तसं तुमच्या होळग्याच्या तर तो आता शिकवलं जेल तुमच्या होळग्यांच्या व्यापाराच्या बघे कसाला सांगतो तो पुढे न्यायचे एक आसक्ती तसा येतं नाही तो त्यांचं मी काय त्या फील्ड खरं मी पुढे तर नाही जावं म्हणून मी ते नॅक लावलं की त्यामध्ये तो इंजिनिअरिंग शिकवायचा तो आता शिकवायचा तो हुशार असा तो त्याच्याबद्दलच उलटू त्यासाठी मी ह्या फील्ड असलेले ओढलेलं आहे मी ते नाही त्याने ओढवायचं नका नाही तर त्याने एक आपणच्या आधी दर्शन आम्ही तू तो राहील ना पुढे नेव्या तसं काही नाही आता तुम्ही कृषी कुटुंबापासून राहिली मेन तुमच्या कृषीत असं तुम्हाला आत्ता कृषीची एक आसक्ती असा कृषी असा येतं नाही होळग्यांच्या मात्र तुम्ही बघून घेत असाल नाही आता कृषी असं बदल कृषी असं मी मला कृषी मधलं भारी असत्य होतं आसक्ती असेल तर ते कसं आता मला मी कामाचे मी आता ते घरात 2 एकर जागा असा थोडं एक असं शिकावं असत आम्हाला पॉपले आता एक 10-12 क्विंटल पॉपला येतं तसं तर मग त्याने गावाच्या तोडले असत त्याच्यावर मी 50
कामाचे असे ते असे नंबरच असत नाही ते नाही तर मी 4 काढावं तयार असतं वखत सोडावं मीच सोडतो पॉपला काढावं मीच काढतो तसं जण गावता नाही तर पण त्याच लागत नाही मीच करून तयार ಅವಲಂಬಿತ ಓನ್ ಬ್ಯಾಲರ್ ಹೋಗಷ್ಟು కొన్నసు అలెట్ట పోయినాయి కొన్నసు రాకత్నాయి नाही झालं तानच కొరగేవేव రెడీ गणकी घ्याव्याव रेडी वका सोड्यावर रेडी पाणी सोड्यावर रेडी पुरा सो रेडी मी खायला सुद्धा आहे तसं मला आमचे काम आम्ही केलं ना नारली सोडून नारळ काढतात पोपली सोडून पोपलाव काढतात पुरा आता कसं तुम्ही तुमच्यात एक वैयक्तिक ಬೆಳವಣಿಗೆ ಹೊರತು ಸಮಾಜसाठी त्यांचं एक तुमचं पात्र कसं असं मामा समाजाचं म्हटलं मी एक असं एक वडील सुरुवात कोण म्हणून मी गोत नाही ते जाता जाताना मग एकल सुरू झालाय कोण म्हणून त्याच्यापर्यंत मी ॲक्च्युअली माझं सुधाकर म्हणून कोण सोबत नाही मी होळगे भटर म्हटलं सगळ्या सोबत वय हो काही घ्या होळगे भटर म्हणजे कोणाला घ्यायचं सांगतात त्याच्यापर्यंत मी त्या असं एक वडील एक अय्यप्पा मंदिर म्हणून असं त्यास मी त्यांचं मी आता मेंबर म्हणून असा कमिटीत असा त्याच्यापर्यंत एक सार्वजनिक मसूर गुडके होता त्यांचं मी कोशाधिकारी म्हणून असा त्याच्यापर्यंत मी ते केलं आता कार्यक्रम असं धार्मिक कार्यक्रम झाला मी माझे गेस्ट साध होतात तर ते असं होता होतो त्याच्यापर्यंत मी घरला लागी माझ्या एरियात कसलं काम हुशार झालो साधायचं माले त्या मी नंतर काहीला कामावर नाही काही नाही एक मानव सभा नाही तर मला फोन करायचे नाहीतर कसं कोणाचं काहीतरी उपस्थित झालो आम्ही कोणी बटाटा पण सांगवायचं तसं मी काही कोणा मागे माले समोर घालवायचे तसं म्हणून मी पाठर होत नाही तो मी काही नसो पुढे दायित्व समाजासाठी एक तुमचे एक खंडित मी समाजासाठी मी पुढे पुढे दायित्व आम्ही सांगितल्यारो किती समजत्यापर्यंतल्यारो किती आम्ही समाजाचं आम्ही काम करावं एकलं मी घेईल का पुढे जायचं मनीस असतो कुठले मी येतात माझ्यावरचं पुढे मी गेल्या पुढे जाऊन पाठचं माझी तसं मी गेलं नाही तर कोण जण येत नाही तसं मला कोण एद्रास पडत तयार नाही करेक्ट तसं असं एक वेळेस मला चुकड एक सुंदे आता आम्ही एक जीवनाच्या वाटेन सागावताना दोन आयटम एक कसलो आम्ही इसारवे नाही कामाके एक आम्ही जोवेच्या भाताच्या कण आणि एक आमच्या जीवनाचे एक खुशीचं क्षण तसं त्या दोन इसारवण एकामा म्हणतात तसं तुमच्या जीवनांत तसं ते एक खुशीचे क्षण असल्याला असे पुढास करून म्हणतो आमच्या वाटून मला सुरुवेसे भाड्याचं 2-3 भाड्याचं घरात होतो सुरुवेस ते भाड्या जाऊन लास्ट एक नवे मी स्वतः घर बांधून बसताना एक खुशीचा दिवस आला होतो त्याच्यापर्यंत माझी नॅकरा रँक काढलेलं रँक काढलं 96% घालणं ते एक खुशीचं होय बा त्याच्यापर्यंत त्याला ते अभिनंदन कार्यक्रम केले ना ते आणि खूप खुशीने तसं ते एक असं खुशीचं दिवस मी नॅकराने काहीतरी साधन केलं मस्त तिच ಖುಷಿನೇ ನॅಕರಾಲ ಅನ್ಸೂन आम्ही एक ಗುರುತಿಸುವ ಅಂತ ನಮಸ್ತೆ एक ಹೆಮ್ಮೆचा विषय वय आता तुमचे जीवन तुम्ही आता एक त्या सांगताना तुमचे जीवन एक रॅक्स अँड रिच म्हणतो आम्ही एक दक्कले मट्टा असून एक श्रीमंत एक लायक सुस्तीस दिस गेलं त्या एक आंग्ला सांगणी असं तसंत या आत्तांच्या जनांस तुमच्या या मादरी जीवनाच्या ಬಗ್ಗೆ तुम्ही कसं सांगू इच्छिता आम्ही म्हटलं रे काम सुरुवातीला ठरलेलं व्यार करायचं नाही आम्ही एक 100 रुपये घालताना आताच का समजा 100 रुपये घालताना 200 रुपये बघवायचं तसं बघू नये 100 रुपये घातलं 10 रुपये काढायचं बरी पैसे तसं आम्ही दक्कले मटर आम्ही पुढे गेल्या रे पुढे जाऊया होता आम्ही थरलं मटर जाऊ व्हायचं थरलं मटर गेलं म्हणलं आता आमच्या व्यवहार व्हायच नाही आता दक्कले मटर जाऊन आम्ही पुढे जाऊया होता पुढे गेल्या कुठल्या आम्ही खंडित होऊन त्यांतो आम्ही एक जसं शिगावता तसं म्हणून आम्ही काही पुढे गेलो आम्ही वाटे आले वाट आम्ही विसरवे नाही का बा खंडित होऊन मी काय त्याच्यापर्यंत आम्ही कशाला व्यवहार घातलो आमच्या मालगाड्याचं आम्ही एक उडास तोडवायचं जाऊया होता मालगाड्याचं एक त्यांनी आम्हाला समोर याद आलं त्याच्या मनात एक खुशी त्याच्या मनात खुशीने एक आशीर्वाद केला त्याच आम्हाला एक वाट दाखवून देते मी त्यांच्या सोनात तिने दाखवल्या वाटेरच आम्ही चिक्के मॉडिफिकेशन असतात जरा पाठ आम्ही चललेली वाट फाट सुनू असलेली वाट असं ती सर नाही का एकदा पाठी फक्त बघ्या होता आम्ही हिने आईला असं आम्ही कसं आहे करेक्ट मी मस्त पावटे ऐकलो असं कदा आम्ही चललेली वाट ही सार्व नाही का मग काही म्हणून सांगायचं तर तसे माझे
माझं कामास जरूरत मी धनी ती कामाची म्हणून लेखलोच नाही मी त्या लेखून केलेलो नाही मी तसं माझ्या कामाचे एक किती वाट राहिला रो एखादा मी सांगतो कामाचं लागे मस्त वाट असा सोड नक्का घेऊ नका म्हटल्यारो ते म्हणतात माझं लागे नक्का आणि पावशी व्यार होणे असतो नाहीतर नाही त्याचं पावसा वेळेला होणे व्यार होणे असतो सोडायचं नक्का आम्हा तिथे कळकदांड्रो होईत म्हणून सांगून कळकदांड्रो ती जायती कामाची सकाळी बेग घेऊन 7 गंटे उठवून कामाशी येते हुशार नाही तर मात्र घेऊन पुढे येते तसं वरती कामाचे म्हणतर मला द्यावं बरे मला कामाचे मला कामाचे मला द्यावं बरे एक मोस होऊन एक डोंगी करायची होऊन एक पट्टी सांगायची होऊन त्या प्रकारे येऊ नये त्यांच्या लागे त्यांचे स्ವಂತ काम म्हटल्यावर करतात खरी तसले गावाचे किती म्हटल्यावर आता आमच्या लगे 20 ವರ್ಷ ಆಯ್ತು एकला कामाचं असं ಕಂಟಿನ್ಯೂ 20 ಬಿಗಿನಿಂಗ್ ಅಸು ನಾಯ್ಕಲ ಕಸ ಮಿಗೆ ಚೇಡೋ ಅವತ್ತಿ 12 ವರ್ಷ 14 ವರ್ಷ ಬರೋತ್ತಿ तितके वर्ष झालं मी गे मर्यादेने हरडे खोनच गेले देख लढाई करून वंदे सोडून जायचं त्या प्रकारे येऊन निर्मलाने घ्यायचं तू लायक असेल आणि तुझ्या ओट रोवळी ते तसं पण त्याचं खाली वाटे खाली आता मी दाडल्यावर नाही त्याचं त्याच 1-2 डेस्पॉट बागार घालून उडगे दाडणार त्याचं हद्दी पुढे मी बसते हेल्प करीतो तसं पण बाले कामाचे मस्त बाले सपोर्ट गावलो आता तुमचे केला 1-2-3 फोटोज आम्ही एक कलेक्ट करून तेवढले असत ते एक दाखवतात एक जस्ट कसं म्हणून सांगितलं हे मी असंही गोळींत त्यांचे स्वसहाय शक्ती संगम नसताना ते मला साधवतात त्यांचे मीटिंग येणार त्यास एक टॉक द्यावे हे मेनोपॉस रिलेटेड बायकांचे समस्येचे टॉक द्यावे म्हणून साधवले ते एक क्षणावर हे मला स्पोर्ट्स म्हटल्याची इंटरेस्ट चढ असं मला लिंकी सुद्धा जायला असं मी आमच्या निट्टे युनिव्हर्सिटीत स्पोर्ट्सांत मी पार्टिसिपेट करून प्राइज घ्यायचे तू आता स्पोर्ट्स ಎಂತ म्हटलं तू दक्लारसून स्पोर्ट्स ಅಂತ ಹೋಗ್ತಾ ಇದ್ದಾರೆ उत्तो झालं मी ते मला रेकॉग्नाइज करून करीत नाही ते मी ते हायस्कूलास गेल्यापर्यंत ऍक्टिव्ह सुरू झाला हे मी कॉलेजात असताना एक सेमिनार असं टॉक दिले असं मला टोकन ऑफ ऍप्रिसिएशन ते कोण तुमचे ते विद्या करुणासागर म्हटलं रिसर्च डायरेक्टर युनिव्हर्सिटीचं हे एक नेकरांचे प्रायमरी स्कूल आणि किशोरी शक्ती तरबेती म्हणून ते एक आमचं एक कॉलेजेस एक कंडक्ट करा उत्ते त्यासाठी त्यांस इंग्लिश मिडियम स्कूल अस हा तुम्ही म्हटल्यार एक किशोरीन पण त्या टाईमार त्यास कसं तिने बॉडी पर्सनल हायजीन घेऊया कसं ते ऍडजस्ट हवं त्या बॉडी चेंजेस ओके ओके हे माझे MSc नर्सिंग करताना मला हे घाललं कसं ग्रॅज्युएशन द्यायचे आमचं चान्सलर विनय हेगडेला सर्टिफिकेट घ्यायचे हे मी BSc केलं माझे GNM झाल्यापर्यंत BSc ME शेट्टी नर्सिंग कॉलेजात केलं त्या ग्रॅज्युएशनच मला हँडल त्याच्यापर्यंत MSc केलं हे कोरोना येणार मस्त जणांचं असेल तांदूळ ह्या पर हेल्प केलं आशा कार्यकर्ते हे मला हरेकाळांत एक इस्लांत गेस्ट होऊन साधवल्यांत ते स्काउट्स अँड गाईड्स तरबेती असं यांत एक आमच्या नाव वसाने सुनंदा बी अभिप्राय त्यास मला गेस्ट होऊन साधवलं त्या मी ते असे कुठे गणपत चौथी एक त्यात तुम्ही अध्यक्ष राहतो धार्मिक कार्यक्रम म्हणतात सभा कार्यक्रम अध्यक्ष हे आमचं हार्दिक अध्यक्ष घडतात घडत ते लायक मेमोरीज मात्र पुरा नाही यामध्ये लास्ट इयर मध्ये 50th बर्थडेच कळत नाही येता नेकरा आता या चेडवाच्या नाव कसं अनुश्री तो अभिषेक BDS इंटर्नशिप इंटर्नशिप होता तो सह्याद्री सेकंड इयर సైన్లో ఫోటో వై ಎಂತ ಅವೆ ವಾಚ್ಲಂತ ಎಂತುತ್ತೆ ವೈ ಯಾರು ಯುವತಿಯರಿಗೆ ತಲಾ 20 ಗ್ರಾಮ್ ಚಿನ್ನ ವೈ ಕನೆಕ್ಟ್ या मात्र वाचन मस्त खुशी झाली ती मात्र आम्हास पुरा असं आम्ही म्हटलं आम्हास कोणास चढ गोत्त नाही या विषय एक नमन पेपर येतो कुठले एकदा एक
मालेव ಗೊತ್ತಲ್ಲ ಐತೆ मालेव सकाळी उठून बेंगळूर फोन येताना ಗೊತ್ತು बेगी आश्रमाचं ऐकलं आमच्या अभय आश्रमावर असं ते गोडेला असं त्यांचे वय वय सकाळी उठून मी सकाळी उठून मला फोन तू पेपर बघितलं साहेब म्हटलं नाही म्हटलं मला त्यावेळी वसंत एखादा पेपर होते विजयवाडी पेपर यायचं नाही बघितलं म्हणजे रो आता व्हॉट्सअप नंबर असायची म्हटलं द्यायला कोडले दाडला दिले ते एक आमच्या समाजाचं ते एक हेम्मेचा विषय आहे तसं आपल्या माझ्या लेंकी नाही तेच असतं माझ्या लेंकीचं बर्थडे 7th असं त्याच्या आदल्यास आम्ही आश्रमाचं जेवण द्यावे गेलो होतो त्याच्या बर्थडे लायक असं आश्रमाचं जेवण द्यावे तिथं आश्रमाचं गेलेल्या दोघांचे फोन असं पेपर येतात ಜೀವನದ ಪ್ರಯಾಣಂತ ಅಮಾಸ್ ಗೌಳ್ಳೆ ಫಲಿತಾಂಶ ಬರೋಸೋ ಆಮಿ ಸಾಗಾವನ ಇಲ್ಲಿ ವಾಟ್ ಕೆದ್ದನೋ ಮಸ್ತ್ ಮಾನ್ಕೈ ವೀಕ್ಷಕನೋ कष्टाचे जीवनास केद्दोनो पाठ दाखोविनातना चनांसून पुढे गेल्यावर मात्र आमच्या जीवनाचे सत्य कळवायची एक वाट दिसते असे म्हण सांगित आईच्या दंपतींनी त्यांचे एक मादरी जीवनाचे अनुभव आमच्या वाटून वांटून घेतले ह्यासाठी सुधाकर मामा तुम्हास आणि सुनंदाका तुम्हास दोघांचं हृदयपूर्वक धन्यवाद आम्हाला ह्या कार्यक्रमाचं साधवून हे ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಭಾಗವಹಿಸುವ एक ಅವಕಾಶ दिले हे विश्व कोंकणी केंद्र आणि प्रतिबिंब ತಂಡस मस्त धन्यवाद त्यांचे मादरी जीवनाचे ಕೆಲವು अंश तुम्हासो एक प्रेरणादायक वैत म्हणून सांगित आमचे कार्यक्रम मुग्धवित असा पोरांचो मस्त आभार